चला नेक्स्ट टॉपिक तुमचा डेफिनेशन ऑफ पंपिंग लेमा. पंपिंग लेमा हा एक इम्पॉर्टंट टॉपिक आहे. तर पंपिंग लेमाची आपण पहिले डेफिनेशन बघू. तुम्हाला थिअरीला क्वेश्चन येऊ शकतो, डिफाईन अ पंपिंग लेमा, आणि पंपिंग लेमाचे मल्टिपल एक्झाम्पल्स मधून एखादा एक्झाम्पल हे तुम्हाला एक एक्झामला विचारलं जाऊ शकतो. तर बघा डेफिनेशन ऑफ पंपिंग लेमा. पंपिंग लेमा काय आहे? लेट एल बी अ रेग्युलर लँग्वेज. तुमचा एल काय आहे? रेग्युलर लँग्वेज. रेग्युलर लँग्वेज इथपर्यंत क्लिअर. आता रेग्युलर लँग्वेज काय असते? कुठलाही फायनाईट ऑटोमेटा घ्या, DFA घ्या, NFA घ्या, कुठलाही फायनाईट ऑटोमेटा जी स्ट्रिंग ॲक्सेप्ट करते त्या स्ट्रिंगला आपण काय म्हणतो? रेग्युलर लँग्वेज. फायनाईट ऑटोमेटा जी स्ट्रिंग ॲक्सेप्ट करते तिला रेग्युलर लँग्वेज म्हणता. मग फायनाईट ऑटोमेटा काय? तुमचं एक मशीनचा टाईप आहे, म्हणून M = Q इंटू समेशन डेल्टा Q0 आणि F हे किती घेतले? 5 टपल्स. लेट एल बी द रेग्युलर लँग्वेज आणि M = Q समेशन डेल्टा Q0 F बी अ फायनाईट ऑटोमेटा विथ N स्टेट्स. आलं इथपर्यंत? रेग्युलर लँग्वेज आहे ते एखादी मशीन ॲक्सेप्ट करतं. मशीनने ॲक्सेप्ट केलं म्हणजे मशीनचे टपल्स घेतले, त्याचे टपल Q समेशन डेल्टा Q0 F असतं. तर त्या मशीनने ॲक्सेप्ट केल्यानंतर किती स्टेटमध्ये ॲक्सेप्ट केला तर त्या स्टेट्स आपण घेतो स्टेट = N स्टेट्स. एखाद्या वेळेस Nची व्हॅल्यू 2 असेल, 3 असेल, 4 असेल, 5 असेल. क्लिअर इथपर्यंत? ते झाल्यानंतर ओमेगा चेक होतो तुमचा. ओमेगा इज सबसेट ऑफ एल. आता ओमेगा काय तुमचं इथं स्ट्रिंग आहे, चेक करतो आपण ती स्ट्रिंग सबसेट आहे का एलची. एल मीन्स रेग्युलर लँग्वेज. स्ट्रिंग इज अ सबसेट ऑफ रेग्युलर लँग्वेज. हे चेक केल्यानंतर आपण अजून एक कंडिशन चेक करतो. अँड लेंथ ऑफ द स्ट्रिंग मॉड ऑफ ओमेगा म्हणजे लेंथ ऑफ द स्ट्रिंग्स इज ऑलवेज ग्रेटर दॅन = N. या दोन कंडिशन आपण चेक करतो. तसं जर असेल तर आपण W लिहितो. W = X, Y आणि Z. W = X, Y, Z जर लिहिला तर आपण चेक करतो मॉड ऑफ Y. मॉड ऑफ Y का घेतला? कारण की Y हा पंप होतो, Y हा रिपीटेड होतो पंपिंग लेमामध्ये. तर Y ची व्हॅल्यू इज ऑलवेज ग्रेटर दॅन 0. नेक्स्ट येतं तुमचं मॉड ऑफ XY इज ऑलवेज लेस दॅन = N. N मीन्स नंबर ऑफ स्टेट्स. जर तुमचा स्ट्रिंग काय तुमची W = X, Y, Z, जर तुमचा W X, Y तुमची स्ट्रिंग आहे W X, Y आणि Z. आला इथपर्यंत? तर तुमचा हा I ऑलवेज I इज ऑलवेज ग्रेटर दॅन = 0 हवा. म्हणजे Y हा ऑलवेज ग्रेटर दॅन = 0 हवा. Y काय होईल? तुमचा पंप होईल. Y काय होईल? रिपीट होईल मल्टिपल टाइम्स. Y हा तुमचा मल्टिपल टाइम्स रिपीट होईल, म्हणून X, Y Z. म्हणजे पूर्ण पंपिंग लेमा हा दोन गोष्टीवर डिपेंड आहे. एक तुमची ओमेगा मीन्स स्ट्रिंग, सिलेक्शन ऑफ द स्ट्रिंग, आणि सेकंड द व्हॅल्यू ऑफ I. याच्यावर तुमचा पंपिंग लेमा सॉल्व होतो. ही झाली तुमची डेफिनेशन ऑफ पंपिंग लेमा. आता पुढे बघा दिलेलं इंटरप्रिटेशन ऑफ पंपिंग लेमा. पंपिंग लेमा कसं वर्क करतो? आता इथे किती स्टेट दिले आहेत? Q0, Q1, Q2, Q3, Q4. किती झाल्या स्टेट्स? 5. म्हणजे N = 5. तुम्हाला माहिती स्टेट N मीन्स स्टेट. किती स्टेट झाल्या? 5 स्टेट्स. आता इथं स्ट्रिंग चेक करू शकता तुम्ही. कुठली स्ट्रिंग जनरेट होते? A B C, पुन्हा A, पुन्हा B, पुन्हा C. अजून घेतलं तर A, पुन्हा B आणि पुन्हा C आणि हा नंतर B. ही स्ट्रिंग ॲक्सेप्ट करतं हे मशीन. चेक करा, ही स्ट्रिंग ॲक्सेप्ट करतं. एकूण नंबर ऑफ स्टेट्स 1 2 3 4 5 स्टेट्स. आणि ही लेंथ किती चेक करा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10
म्हणजे लेंथ ऑफ द स्ट्रिंग इज 10. म्हणजे तुम्ही इझिली सांगू शकता मॉड ऑफ W इक्वल टू 10, नंबर ऑफ स्टेट्स n इक्वल टू 5, मीन्स मॉड ऑफ W इज ऑलवेज ग्रेटर दॅन इक्वल टू n. ही कंडिशन या ठिकाणी ट्रू झाली. झालं इथपर्यंत. आता आपण स्ट्रिंग कशी लिहितोय, W इक्वल टू एक्स वाय रेस टू आय झेड. चेक करू ही स्ट्रिंग W. आता इथं बघा तुम्ही, हा BCA हा रिपीट होतोय एकदा, हा BCA रिपीट होतोय दोनदा. चेक करा, हा B हा पार्ट BCA हा रिपीटेड होते मल्टिपल टाइम्स. म्हणजे हा फर्स्ट एक्सची व्हॅल्यू तुम्ही इझिली काढू शकता, एक्स इक्वल टू ए. कुठला रिपीट होतोय तुमचा पुन्हा BCA म्हणजे y इक्वल टू BCA आणि उरला तुमचा Z इक्वल टू BCD. हे झालं तुमचं इंटरप्रिटेशन ऑफ द पंपिंग लेमा. आपण डेफिनेशन ऑफ पंपिंग लेमा बघितली. याच्यानंतर आपण ॲप्लिकेशन ऑफ पंपिंग लेमा बघू. आता ॲप्लिकेशन ऑफ पंपिंग लेमामध्ये 3 स्टेप दिले आहेत. 3 स्टेप इम्पॉर्टंट आहेत. तुम्ही कुठलाही प्रॉब्लेम आला तर याच्यातले 2 स्टेप ॲज इट इज लिहू शकता. 2 स्टेप लिहिल्या तरी 6 मार्काचा प्रॉब्लेम असेल तरी 4 मार्क तुमचे कुठे गेले नाही. 6 पैकी प्रत्येक स्टेपला 2 मार्क्स. 3 स्टेप आहेत, 3 × 2 6 मार्क्स मॅक्सिमम. क्लिअर इथपर्यंत. किंवा त्याचा तो 8 मार्कला पण जाऊ शकतो, पण 6 मार्कला आला तरी 2 असं त्याचं डिस्ट्रीब्युशन होतं. सो ॲप्लिकेशन ऑफ पंपिंग लेमा. पंपिंग लेमा काय, पंपिंग लेमा ही एक निगेटिव्हिटी टेस्ट आहे. सिंपल, पंपिंग लेमा इज अ निगेटिव्हिटी टेस्ट. निगेटिव्हिटी टेस्ट म्हणजे काय की पंपिंग लेमा काय चेक करेल, गिवन लँग्वेज इज नॉट रेग्युलर. काय करतो, गिवन लँग्वेज इज नॉट रेग्युलर. सम लँग्वेजेस आर रेग्युलर अँड सम लँग्वेजेस आर नॉन रेग्युलर. ज्या लँग्वेज रेग्युलर असतील त्या लँग्वेजचा आपण फायनाईट ॲटोमेटा ड्रॉ करू शकतो, त्याचं रेग्युलर एक्सप्रेशन लिहू शकतो. पण जर लँग्वेज नॉन रेग्युलर असली तर तिचा फायनाईट ॲटोमेटा कन्स्ट्रक्ट करता येत नाही आणि त्याला रेग्युलर एक्सप्रेशनमध्ये एक्सप्लेन करता येत नाही. त्यावेळेस आपण पंपिंग लेमा यूज करतो. तर पंपिंग लेमा काय करतो, एक नेसेसरी कंडिशन देतं. तो कंडिशन कोणाला देतो, इनपुट स्ट्रिंगला, जेणेकरून ती इनपुट स्ट्रिंग तुमची रेग्युलर सेटमध्ये यायला पाहिजे. इनपुट स्ट्रिंग बिलॉंग्स टू अ रेग्युलर लँग्वेज, रेग्युलर सेट. म्हणजे इनपुटसाठी फक्त, म्हणजे इनपुटला तो कंडिशन देतो, त्या कंडिशनने ते इनपुट स्ट्रिंग रेग्युलर सेटमध्ये बिलॉंग होते. पण पंपिंग लेमा कधीही लँग्वेजला कंडिशन देत नाही की ती लँग्वेज रेग्युलर व्हायला पाहिजे. पंपिंग लेमा इज ऑलवेज यूज टू शो दॅट गिवन लँग्वेज इज नॉट रेग्युलर. आता पंपिंग लेमा काय असतो, पंपिंग लेमाचा पूर्ण प्रिन्सिपल हा डिपेंड असतो पिजन होल प्रिन्सिपल. याच्यावर डिपेंड असतो. सिंपल गोष्ट आहे. पिजन होल मीन्स कबूतरखाना. तुम्हाला माहित असेल कबूतरखाना काय असतो. त्याच्यामध्ये जेवढे कबूतर असतात तेवढा त्यांना सिटिंग अरेंजमेंट नसते, तेवढे होल्स नसतात. म्हणजे जर तुमचे 10 कबूतर असले तर त्यांना बसण्यासाठी जागा किती जणांची असते, 6 किंवा 7. पूर्ण 10च्या 10 कबुतरांना असते का, नसते. मग त्याच्यातले काही कबूतर तिथं बसता, काही फिरायला जाता, ते आल्यानंतर दुसरे जाता. म्हणजे सिंपल याच्यात एकच लॉजिक आहे की जेवढे कबूतर आहेत तेवढे होल नाहीत. जे कबूतर असतात ती नेहमी होलपेक्षा जास्त असतात. कबूतरखान्यामध्ये जर गेले असतील तर चेक करा. म्हणजे सिंपल, पिजॉन इज ऑलवेज ग्रेटर दॅन होल्स. क्लिअर इथपर्यंत. मग सिमिलरली हा पंपिंग लेमा डिपेंड आहे. पंपिंग लेमामध्ये काय असतं, लेंथ ऑफ द स्ट्रिंग ओमेगा इज ऑलवेज ग्रेटर दॅन इक्वल टू एन. म्हणजे लेंथ ऑफ द स्ट्रिंग इज ऑलवेज ग्रेटर दॅन एन. एन इज अ नंबर ऑफ स्टेट्स. इथपर्यंत क्लिअर झालं तुमचं. चला आपण इकडे येऊ.
एक्झाम्पलमध्ये ॲप्लिकेशनमध्ये पंपिंग लेमा शुड बी यूज टू प्रूव्ह दॅट गिवन सेट इज नॉट रेग्युलर. तुम्हाला ऑलरेडी सांगितलं आहे पंपिंग लेमाचं एकच काम आहे की गिवन लँग्वेज इज नॉट रेग्युलर ते शो कोण करतो पंपिंग लेमा. सर प्रत्येक प्रॉब्लेममध्ये पंपिंग लेमाच्या प्रॉब्लेममध्ये 3 स्टेप आपण घेतो. त्याच्यातली स्टेप 1 त्याच्यात काय दिलं आहे टू प्रूव्ह दॅट एल इज नॉट रेग्युलर. तुम्हाला प्रूव्ह करायचं आहे एल मीन्स रेग्युलर लँग्वेज, ती लँग्वेज रेग्युलर नाही आहे हे तुम्हाला प्रूव्ह करायचं आहे. कुठलाही एक्झाम्पल दिलं त्या एक्झाम्पलमध्ये तुम्हाला काय करायचं आहे गिवन लँग्वेज इज नॉट रेग्युलर, आपल्याला रेग्युलर नाही हे दाखवायचं आहे. तर त्याच्यासाठी आपण एक ॲजम्पशन घेतो, एक ॲज्युम करतो. स्टेप 1मध्ये काय येतो ॲज्युम दॅट एल इज अ रेग्युलर. आपण ॲजम्पशन करतोय ॲज्युम दॅट एल इज अ रेग्युलर अँड इट इज ॲक्सेप्टेड बाय अ फायनाईट ॲटोमेटा. त्याला कोण ॲक्सेप्ट करेल फायनाईट ॲटोमेटा. हाऊ मेनी स्टेट्स विथ n स्टेट्स. चेक करा टू प्रूव्ह दॅट एल इज नॉट रेग्युलर वी प्रोसीड विथ ॲजम्पशन दॅट. म्हणजे तुम्ही ॲजम्पशन करा एल इज अ रेग्युलर, एल काय तुमचं रेग्युलर आहे अँड इट इज ॲक्सेप्टेड बाय अ फायनाईट ॲटोमेटा विथ n स्टेट्स. ही झाली तुमची स्टेप 1. सिंपल सांगतो स्टेप 1 कसं लिहायची ॲज्युम दॅट एल इज अ रेग्युलर अँड इट इज ॲक्सेप्टेड बाय अ फायनाईट ॲटोमेटा विथ n स्टेट्स. सिंगल स्टेटमेंट जरी लिहिलं तरी तुमचे 2 मार्क कुठे गेले नाही. नेक्स्ट स्टेप 2 ला आलो आपण. स्टेप 2 काय आहे तुमची नाव वी चूज अ स्ट्रिंग. आता तुम्हाला स्ट्रिंग सिलेक्ट करायची या ठिकाणी. स्ट्रिंग सिलेक्ट करताना आपण नेहमी चेक करतो की ओमेगा इज अ सबसेट ऑफ एल, म्हणजे ती स्ट्रिंग रेग्युलर लँग्वेजची सबसेट यायला पाहिजे हे आपण नेहमी चेक करतो. क्लिअर इथपर्यंत. पुढे सच दॅट, आणि हे तर आपण ऑलरेडी चेक केलं बघा, द लेंथ ऑफ द स्ट्रिंग्स इज ऑलवेज ग्रेटर दॅन एन. लेंथ ऑफ द स्ट्रिंग इज ऑलवेज ग्रेटर दॅन एन. या 2 कंडिशन तुमच्या स्टेप 2 मध्ये यायला पाहिजे. स्ट्रिंग इज अ सबसेट ऑफ रेग्युलर लँग्वेज. लेंथ ऑफ द स्ट्रिंग इज ऑलवेज ग्रेटर दॅन इक्वल टू एन. एन इज अ नंबर ऑफ स्टेट्स. हे ऑलरेडी आपण बघितले. कारण की पंपिंग लेमा टोटली डिपेंड्स कशावरती कबूतर खाण्यावर डिपेंड आहे. नंबर ऑफ कबूतर हे केव्हाही जास्तच असतात कशापेक्षा होल्सपेक्षा, म्हणजे त्यांच्या सिटिंग अरेंजमेंटपेक्षा. जर ही कंडिशन झाली तर हे बघा तुम्हाला ऑलरेडी सांगितलं की तुम्ही स्ट्रिंग सिलेक्ट केली. स्ट्रिंग सिलेक्ट करणं हे खूप इम्पॉर्टंट आहे. त्याचप्रमाणे हा काय की त्या प्रॉब्लेमचं की आहे हा की टू सोल्युशन युजिंग द पंपिंग लेमा. म्हणजे स्ट्रिंग सिलेक्शन इज अ इम्पॉर्टंट पॉईंट ॲज वेल ॲज इट इज द की टू सॉल्व द प्रॉब्लेम्स. क्लिअर इथपर्यंत. थर्ड स्टेपला आलो. थर्ड स्टेपला ऑलरेडी सांगितलं तुम्हाला स्ट्रिंग कशी लिहायची डब्ल्यू इज इक्वल टू एक्स वाय झेड. झालं. हे केव्हा लिहायचं जर स्ट्रिंग एक्स वाय झेड फॉर्मॅटमध्ये असेल तर 2 कंडिशन येतात विथ mod of x y is always less than equal to n and mod of y is always greater than 0. या 2 कंडिशन आपण त्या ठिकाणी चेक करतो. सो मग फायनली तुमचं जर येईल तर x y रेस टू i म्हणजे y हा पंप होईल मल्टिपल टाइम्स अँड z हा जर सबसेट ऑफ एल आला तर काय होईल गिवन लँग्वेज इज अ रेग्युलर. आणि आपल्याला पंपिंग लेमा काय सांगतोय की गिवन लँग्वेज इज नॉट रेग्युलर. तर जेव्हा बी तुम्ही फायनली याल एक्स वाय रेस टू आय झेड इज नॉट सबसेट ऑफ एल, म्हणजे तुम्ही जे ॲजम्पशन केलं होतं गिवन लँग्वेज इज रेग्युलर ते या ठिकाणी होतं का कंडिशन फॉल्स होते. मीन्स तुमचं जे ॲजम्पशन आहे त्याचं कॉन्ट्राडिक्शन झालं अँड हेन्स वी कॅन से दॅट गिवन लँग्वेज इज नॉट रेग्युलर. क्लिअर. त्या ठिकाणी पहा विच आय टू सिलेक्ट सच दॅट एक्स वाय रेस टू आय झेड इज नॉट सबसेट ऑफ एल इज व्हेरी इम्पॉर्टंट. म्हणजे हा आयची व्हॅल्यू अशी सिलेक्ट करायची की तो एलमध्ये बिलॉंग व्हायला नको, तो रेग्युलर लँग्वेजचा सबसेट व्हायला नको, म्हणून आयची व्हॅल्यू व्यवस्थित सिलेक्ट करायची. मॅक्सिमम आपण जे पण पंपिंग लेमाचे प्रॉब्लेम बघू तर आयची आपण व्हॅल्यू 2 पासून स्टार्ट करतोय मॅक्सिमम. पण काही गोष्टी काही ठिकाणी त्याला एक्सेप्शन आहेत. आय इज इक्वल टू 2 ने स्टार्ट करतो आणि प्रॉब्लेम क्लिअर करतो. हे त्याचं झालं ॲप्लिकेशन ऑफ पंपिंग लेमा. चला आपण ऑलरेडी पंपिंग लेमाची डेफिनेशन बघितली.
इंटरप्रिटेशन ऑफ पंपिंग लेमा बघितलं आणि ॲप्लिकेशन ऑफ पंपिंग लेमा बघितलं. तुम्हाला ऑलरेडी सांगितलं की ॲप्लिकेशन ऑफ पंपिंग लेमा व्यवस्थित त्याच्यावर फोकस मारायचा. त्या ठिकाणी 3 कंडिशन आहेत. त्या 3 कंडिशन आपण कुठं अप्लाय करतो, जेव्हा पंपिंग लेमाचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा असेल त्यावेळेस आपण 3 कंडिशन अप्लाय करतो. तर चला, प्रॉब्लेम आला आहे. शो दॅट द लँग्वेज L इज इक्वल टू A⁴n B⁴n इज नॉट रेग्युलर. आपल्याला शो करायचं आहे की गिवन लँग्वेज इज नॉट रेग्युलर. त्याच्यासाठी आपण काय यूज करतो, पंपिंग लेमा यूज करतो. तर पंपिंग लेमाची स्टेप 1 घेऊ आपण. स्टेप 1 काय असते स्टेप 1? स्टेप 1 मध्ये आपण ॲज्युम करतो की L इज अ रेग्युलर and it is accepted by a finite automata with n states. चला, assume that L is regular and is accepted by FA means finite automata with n states. झाली तुमची स्टेप 1. कुठलाही प्रॉब्लेम असला पंपिंग लेमामध्ये तर पहिली स्टेप ही जी येईल, ॲज्युम दॅट L इज अ रेग्युलर अँड इट इज ॲक्सेप्टेड बाय अ फायनाईट ॲटोमेटा विथ हाऊ मेनी स्टेट्स, n स्टेट्स. कुठलाही प्रॉब्लेम असला, डोळे लावायचं नाही, लिहायचं, तरी तुमचे 2 मार्क कुठे गेले नाही. झाला हा तुमचा स्टेप 1. चला पुढे स्टेप 2. स्टेप 2 मध्ये काय करतो आपण, ॲप्लिकेशन ऑफ पंपिंग लेमावर फोकस मारा. तिथं स्टेप 2 काय दिलेली तुम्हाला, टू चूज अ स्ट्रिंग. आता तुम्हाला स्ट्रिंग सिलेक्ट करायची आहे. तर स्ट्रिंग काय तुमची L इज इक्वल टू W इज इक्वल टू L इज इक्वल टू A⁴n अँड B⁴n. ही लँग्वेज आहे, हीच तुमची स्ट्रिंग येईल. मग स्ट्रिंग तुमची AB येईल, A² B² येईल, A³ B³ येईल, A⁴ B⁴ काही येऊ शकते. क्लिअर इथपर्यंत? मीन्स हा W इज अ सबसेट ऑफ L. आता मॉड ऑफ स्ट्रिंगचा मॉड काढला. काय येईल स्ट्रिंगचा मॉड ऑफ A⁴n B⁴n येईल. झालं इथपर्यंत? तर याच्यात काय येईल तुमचा n प्लस n, आणि n प्लस n इज ऑलवेज 2n, अँड वी नो दॅट मॉड ऑफ W इज ऑलवेज ग्रेटर दॅन इक्वल टू n, पण 2n इज ऑलवेज ग्रेटर दॅन n. हे झालं तुमचं स्ट्रिंगचं. झालं 2n इज ऑलवेज ग्रेटर दॅन n. मग आता तुमचं स्ट्रिंग तर झालं, म्हणजे तुम्ही इझिली सांगू शकता स्ट्रिंग इज सबसेट ऑफ L. आणि काय येईल तुमचा AND अँड W मॉड ऑफ W इज ऑलवेज ग्रेटर दॅन इक्वल टू n. या दोघं कंडिशन तुमच्या या ठिकाणी सॅटिस्फाईड झालेल्या आहेत. क्लिअर इथपर्यंत? सो mod of xy is less than equal to xy is less than equal to n असेल तर या ठिकाणी since लिहितो मी, since mod of xy is less than equal to n असेल तर y should be written in the form of स्ट्रिंग काय तुमची A⁴n B⁴n. तर y कसा लिहायचा, y should be written in the form of A⁴r, but r is always greater than 0. कारण की y काय तुमचा पंप होतोय, ना, मग तो 0 पेक्षा मोठा असायला पाहिजे. 0 राहिला तर तुमचा तिथं
प्रॉब्लेम होत नाही, तो पंपिंग लेमा तिथंच स्टॉप होतो तुमचा. वाय शुड बी रिटर्न इन द फॉर्म ऑफ ए रेज टू आर आणि आर इज ऑलवेज ग्रेटर दॅन 0. हा झाला वाय. सिन्स मॉड ऑफ एक्स वाय इज लेस दॅन इक्वल टू एन असेल तर एक्स शुड बी रिटर्न किंवा एक्स विल बी रिटर्न, सॉरी शुड बी घ्या किंवा विल बी घ्या, एक्स विल बी रिटर्न. इथं पण शूडच्या जागेवर आपण विल लिहू शकतो. वाय विल बी रिटर्न इन द फॉर्म ऑफ ए रेज टू आर. एक्स विल बी रिटर्न x will be written in the form of x will be written in the form of a raised to s. x कसा लिहाल a raised to s, y कसा लिहाल a raised to r. now w equal to x y raised to I z किंवा तुम्ही सिंपल लिहा स्ट्रिंग इक्वल टू एक्स वाय झेड, एक्स वाय झेड. आता कसं लिहाल याला, डब्ल्यू कशी येईल तुमची स्ट्रिंग, काय येईल तुमची ए रेज टू एन बी रेज टू एन. स्ट्रिंग येते तुमची ए रेज टू एन बी रेज टू एन. हा पार्ट कन्सिडर करा, पुढचा सोडा. ए रेज टू एन मध्ये हा कसा डिवाइड झाला, एक्स वाय आणि झेड मध्ये डिवाइड झाला आहे. ए रेज टू एनचा एक्स कसा लिहितो, एक्स विल बी रिटर्न इन द फॉर्म ऑफ ए रेज टू एस. मग काय तुमचा ए रेज टू एस. वाय कसा लिहा इन द फॉर्म ऑफ ए रेज टू आर. मग ए रेज टू आर. ए रेज टू एन हा झाला तुमचा एक्स पार्ट, हा झाला तुमचा वाय पार्ट, रिमेनिंग येईल तुमचा झेड पार्ट. कसं होईल, ए रेज टू एस ए रेज टू आर आणि ए रेज टू एन आहे. ए रेज टू एन मध्ये तुमचा एस पण गेला आणि आर पण गेला. सिंपल ए रेज टू एन मायनस एस मायनस आर. हा ए रेज टू एन आहे, याच्यामधून पहिले एस मायनस झाला, नंतर हा आर झाला, म्हणजे एन मायनस एस मायनस आर. सिंपल घ्या. माझ्याकडे 10 रुपीज आहेत, 10 रुपये आहेत, एक 4 रुपये घेऊन गेला, त्याचा आपण हिशोब करणार. एक 3 रुपये घेऊन गेला, 4 आणि 3 किती झाले 7 रुपीज. आपण हिशोब लावला का, एकाला 4 दिले एकाला 3 दिले. पण जेव्हा शेवटी दुसऱ्याला शेवटचा हिशोब लावू आपण, तेव्हा 10 मधून 4 गेले आणि 3 गेले, 7 गेले, मग 3च उरले. तसंच हा ए रेज टू एस आपण काहीतरी दिला, ए रेज टू आर याला पण दिला. मग हे दोघं कुठून सबट्रॅक्ट करायचे आहेत, ए रेज टू एन मधून. मग ए रेज टू एन मायनस एस मायनस आर हा झाला आणि हा बी एन ॲज इट इज तुमचा झेडमध्ये येतो. झालं इथपर्यंत. आता आपण स्टेप 3 कडे बघू. आता येऊ आपण स्टेप 3 मध्ये. नेक्स्ट इज अ स्टेप 3. आता तुमची स्टेप 3 काय येईल, x y raised to I z is a subset of L for all I is greater than equal to 0. क्लिअर इथपर्यंत. आता या ठिकाणी आयचं सिलेक्शन इम्पॉर्टंट आहे, आयची व्हॅल्यू ही इम्पॉर्टंट. आय इज इक्वल टू कन्सिडर 2. आपण मॅक्सिमम प्रॉब्लेमला पंपिंग लेमामध्ये आय इज इक्वल टू 2 कन्सिडर करा आणि प्रॉब्लेम सॉल्व करा. म्हणजे शेवटी तुमची गिवन लँग्वेज इज नॉट रेग्युलर ॲटोमॅटिकली येते. आय इक्वल टू 2 टाकला आपण सपोज. मग स्ट्रिंग काय येईल तुमची ए रेज टू एस, तो ए रेज टू आर, ए रेज टू आर त्याचा पॉवर 2. आय इक्वल टू 2. वायचा पॉवर आय इक्वल टू 2 टाकला म्हणजे वायचा पॉवर 2 घेतला. वाय शुड बी रिटर्न इन द फॉर्म ऑफ ए रेज टू आर, त्याचा पॉवर 2. हा तुमचा झेड येईल का, नाही. रिमेनिंग टर्म काय तुमची ए रेज टू एन मायनस एस मायनस आर आणि बी रेज टू एन, ही तुमचं स्ट्रिंग येईल.
मग याला आपण अजून रिवाइजमध्ये लिहू शकतो. याला रिवाइजमध्ये अजून कसं लिहू शकतो आपण चेक करा. a raised to s r into 2r लॉ ऑफ इंडायसेस यूज करा. s प्लस 2r प्लस n मायनस s मायनस r आणि b रेस टू n. मग तुमचा काय येतो हा s इथं चालला जाईल. 2r मधून r गेला तर r उरला a रेस टू r प्लस n आणि b रेस टू n. आलं तुमचं इथपर्यंत. a रेस टू r प्लस n आणि b रेस टू n. पण जर r इज ग्रेटर दॅन 0 असेल, सपोज r इज ग्रेटर दॅन 0 असेल तर a रेस टू r प्लस n and b रेस टू n इज नॉट इन द फॉर्म ऑफ. हाय का त्या फॉर्ममध्ये a रेस टू n आणि b रेस टू n मध्ये नाही. a रेस टू n आणि b रेस टू n चा मिनिंग काय झाला, नंबर ऑफ a's and नंबर ऑफ b's आर इक्वल. पण इथं काय येईल a रेस टू r प्लस n आणि b रेस टू n. या ठिकाणी r जास्त येतील. नंबर ऑफ a's चे r किती येतील, जास्त येतील. म्हणजेच तुम्ही सांगू शकता या ठिकाणी क्लिअर, इथं तुम्ही एकदम क्लिअर सांगू शकता की w इज नॉट सबसेट ऑफ x y रेस टू 2. आयची व्हॅल्यू काय घेतली तुम्ही 2 x y रेस टू z. क्लिअर. w इज नॉट इक्वल टू x y स्क्वेअर z. म्हणजे कॉन्ट्राडिकेशन, कोणाचं कॉन्ट्राडिकेशन झालं, ॲझम्पशनचं. कॉन्ट्राडिकेशन ऑफ ॲझम्पशन, contradiction of assumption. So we can say that given language is not regular. झाला तुमचा प्रॉब्लेम या ठिकाणी सॉल्व. क्लिअर. हा w इज नॉट सबसेट ऑफ एक्स वाय स्क्वेअर झेड म्हणजे हे तुमचं या ठिकाणी रॉंग झालं. तुमचं जे ॲझम्पशन आहे ते रॉंग झालं. म्हणून गिवन लँग्वेज इज नॉट रेग्युलर. तुम्ही पंपिंग लेमा यूज करून प्रूव्ह करू शकता की गिवन लँग्वेज इज नॉट रेग्युलर. चला पुढचा प्रॉब्लेम पंपिंग लेमाचा. क्वेश्चन काय तुमचा, युजिंग पंपिंग लेमा फॉर रेग्युलर सेट्स प्रूव्ह दॅट द लँग्वेज l इज इक्वल टू 0 रेस टू i आणि 1 इज इक्वल टू 2 रेस टू i. i इज ऑलवेज ग्रेटर दॅन 0 इज नॉट रेग्युलर. i इज ऑलवेज ग्रेटर दॅन 0 i. आणि प्रूव्ह करायचं आहे की गिवन लँग्वेज इज नॉट रेग्युलर. कोणाला यूज करून, पंपिंग लेमाला यूज करून. पंपिंग लेमा वापरला तर किती स्टेप लागतील आपल्याला, 3 स्टेप. फर्स्ट स्टेप काय असते कुठल्याही पंपिंग लेमाची, assume that l is a regular and it is accepted by finite automata with n states. चला स्टेप 1 काय येईल, assume that l is regular and is accepted by FA with how many states, n states. इथे n state दिले. Assume that L is a regular and is accepted by finite automata with n state. स्टेप 1 झाली तुमची. स्टेप 2 मध्ये काय येतं, सिलेक्ट string to select a string means select w. आता लँग्वेज काय तुमची 0 रेस टू i 1 रेस टू 2i. आपण याला असं सिलेक्ट करू शकतो a रेस टू n and b रेस टू 2n. 0 काय कन्सिडर केला आपण a, 1 काय कन्सिडर केला b, i इक्वल टू n, 2i इक्वल टू 2n. झाली लँग्वेज सिलेक्ट तुमची. तर मॉड ऑफ डब्ल्यू काय येईल तुमचा, मॉड ऑफ डब्ल्यू येईल तुमचा a रेस टू n आणि b रेस टू 2n चा. तो काय येतो n प्लस
2n. किती n झाले? 3n. तुम्हाला माहिती आहे मॉड ऑफ डब्ल्यू इज ऑलवेज ग्रेटर दॅन इक्वल टू n. मॉड ऑफ डब्ल्यू काय आला तुमचा? मॉड ऑफ डब्ल्यू तुमचा 3n आला. 3n इज ऑलवेज ग्रेटर दॅन इक्वल टू n. या ठिकाणी कंडिशन ट्रू झाली तुमची. क्लिअर इथपर्यंत? सिलेक्शन ऑफ स्ट्रिंग संपलं. जे आपण काय चेक करतो सिलेक्शन ऑफ स्ट्रिंगमध्ये, W इज अ सबसेट ऑफ L. L इक्वल टू काय आहे? 0 1 2 आहे. आपण W काय घेतली? A⁴n B⁴2n. तो नेहमी सबसेट असेल याचा लँग्वेजचा. क्लिअर? ॲड काय चेक करायचं होतं अजून? मॉड ऑफ डब्ल्यू इज ऑलवेज ग्रेटर दॅन इक्वल टू n. दोघं कंडिशन या ठिकाणी ट्रू झाल्या. क्लिअर इथपर्यंत? जर दोघं कंडिशन ट्रू झाल्या तो W कॅन बी रिटर्न ॲज स्ट्रिंग कॅन बी रिटर्न ॲज XYZ विथ XYZ मध्ये तुम्ही तिला लिहा विथ मॉड ऑफ Y इज ऑलवेज ग्रेटर दॅन 0. फर्स्ट कंडिशन. सेकंड काय येईल तुमची कंडिशन? मॉड ऑफ XY इज ऑलवेज लेस दॅन इक्वल टू n. या दोन कंडिशन येतील. ओके. मॉड ऑफ Y इज ऑलवेज ग्रेटर दॅन 0. मॉड ऑफ XY इज लेस दॅन इक्वल टू n. सिन्स मॉड ऑफ XY इज लेस दॅन इक्वल टू n असेल तर Y will be written in the form of a raised to r, but r is always greater than 0. क्लिअर इथपर्यंत? हा झाला वायचा, कारण की वाय पंप होतो. नेक्स्ट काय येईल तुमचा? एक्सचा. ही कंडिशन बघा, मॉड ऑफ XY इज लेस दॅन इक्वल टू n. मग वायचं झालं, आता कशाचं राहिलं? एक्सचं. सिन्स मॉड ऑफ XY इज लेस दॅन इक्वल टू n असेल तर x विल बी रिटर्न इन द फॉर्म ऑफ कुठल्या फॉर्म मध्ये लिहितात त्याला? A⁻s. झाला. तुमची स्ट्रिंग काय आहे? A⁻n B⁻2n. B⁻2n ला हात लावायचा नाही, फक्त A⁻n. तिला असं डिवाइड करायची, एक एक्सचा पार्ट, एक वायचा पार्ट आणि एक झेडचा पार्ट. वायचा पार्ट काय तुमचा? वायचा पार्ट A⁻r. एक्सचा पार्ट काय तुमचा? A⁻s. स्ट्रिंग दिलेली तुम्हाला A⁻n. तर कसं लिहाल? इथपर्यंत क्लिअर झालं तुमचं? इथपर्यंत क्लिअर? चला आता आपण याला कसं लिहू? स्ट्रिंग W ॲज अ XYZ. स्ट्रिंग कसं आहे? स्ट्रिंग इक्वल टू XYZ च्या फॉर्म मध्ये लिहू. तर बघा, A⁻s येईल तुमचा, म्हणजे हा झाला तुमचा एक्स पार्ट. कुठला पार्ट झाला? A⁻x. Y काय येईल तुमचा? A⁻r. हा झाला Y पार्ट आणि रिमेनिंग तुमचा Z पार्ट. A⁻n मधून हे मायनस होतील. A⁻n मायनस हा एक्सचा आणि हा वायचा, म्हणजे हा Z पार्ट. आणि रिमेनिंग टर्म कुठली तुमची? B⁻2n. आलं इथपर्यंत? झालं. आता कुठल्या यायला याल तुम्ही? स्टेप 3. काय स्टेप 3 तुमची? W इज अ सबसेट ऑफ XYIZ where all I is always greater than equal to 0.
इथं काय सिलेक्ट करायची, आयची व्हॅल्यू सिलेक्ट करायची तुम्हाला. आयची व्हॅल्यू आपण मॅक्सिमम पंपिंग लेमाचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करताना आयची व्हॅल्यू 2 घेतो, 2पासून स्टार्ट करतो. आय इक्वल टू 2. जर आय इक्वल टू 2 घेतला तर हे एक्सप्रेशन कसं येईल तुमचं, ए रेस टू एस ए रेस टू आर त्याचा ब्रॅकेटचा 2 ए रेस टू एन मायनस एस मायनस आर आणि बी रेस टू 2n स्ट्रिंग असं तुमची लिहिली जाईल. क्लिअर इथपर्यंत. आता काय येईल मग तुमचं फायनल, ए रेस टू एस ए रेस टू 2r ए रेस टू एन मायनस एस मायनस आर आणि बी रेस टू 2n झालं इथपर्यंत. आता ए हा कॉमन आहे, मग ए घेतला, त्याचे इंडेक्सेस एस प्लस 2r प्लस एन मायनस एस मायनस आर बी रेस टू 2n. चेक करा इथून, ए रेस टू एस प्लस ए रेस टू एस प्लस 2r प्लस एन मायनस एस मायनस आर बी रेस टू 2n. हा आर गेला, हा आर गेला, एक राहिला, हा एस गेला, हा एस गेला. फायनल काय होतं तुमचं, ए रेस टू आर प्लस एन बी रेस टू 2n. आर इज ऑलवेज ग्रेटर दॅन 0. झालं. मग तुमचं हे काय येतं, लँग्वेज काय, ए रेस 0 रेस टू आय आणि 1 रेस टू 2i. ओके. पण या ठिकाणी काय आला, तो कुठला फॉर्म आहे लँग्वेजचा, एल इज इक्वल टू 0 रेस टू आय आणि 1 रेस टू 2i असं यायला पाहिजे. पण या ठिकाणी तुमचं फायनल आन्सर आलेलं आहे ए रेस टू आर प्लस एन आणि बी रेस टू 2n. दोघं मिसमॅच होत आहेत. नंबर ऑफ वन्स इज, जर नंबर ऑफ झिरोज जरी तुम्ही 5 घेतले तर नंबर ऑफ वन्स किती यायला पाहिजे, 2i म्हणजे 10 यायला पाहिजे. नंबर ऑफ वन्स इज ट्वाइस द नंबर ऑफ झिरोज. इथं येतं का, नाही येत. या ठिकाणी तुमचं लॉजिक या ठिकाणी चुकलंय. जेव्हा तुम्ही एक्स वाय रेस टू आय ची व्हॅल्यू जर तुम्ही 2 घेतली, एक्स वाय रेस टू 2 झेड इज नॉट सबसेट ऑफ एल. क्लिअर. कारण की जर 2 व्हॅल्यू गेली तर तुमचं लॉजिक चुकतंय. तर तुम्ही लिहू शकता therefore x y square z is not subset of L. That means contradictions of the assumption. तुम्ही सुरुवातीला assumption केलं L is a regular, त्या रेग्युलर लँग्वेजचं कॉन्ट्राडिक्शन झालं. मग पुढे लिहायचं एक्स वाय स्क्वेअर, therefore x y square z is a subset of L, is not a subset of L. This is the contradiction of your assumption, and so that we can say that given language is a not regular. म्हणून तुम्ही सांगू शकता given language is a not regular. असं तुमचा हा पंपिंग लेमाचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होतो. क्लिअर.